नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, पावसाळी रानभाज्या यामध्ये आज मला मिळाली आहे फोडशीची भाजी। फोडशीची भाजी ही अतिशय एकदम छान टेस्टी अशी भाजी आहे आणि ही भाजी साधारण आपल्याला गवतासारखी दिसते। फोडशी आणि ढोंबळा अशा दोन भाज्या येतात। ढोंबळा जी भाजी असते ती जरा थोडीशी अशी चिकट असते, पण फोडशीची भाजी मस्त अशी हे असते। चिकटपणा जरी असला तरी अगदी कमी असतो, पण तो असा दिसण्यातही येत नाही असा असतो। पण टेस्टला आणि पौष्टिकतेच्या दृष्टिकोनातून या दोन्ही भाज्या खूप छान आहेत। पण आज मला मिळाली फोडशीची भाजी, तर आता आपण बघूया ही पावसाळी रानभाजी फोडशी कशी करायची। मंडळी, फोडशीची भाजी ही अशी दिसते, पातीची भाजी आहे आणि निसर्गाने दिलेली अगदी आपल्याला एक दैवी देणगीच म्हणावी लागेल अशी ही भाजी आहे। खूप उपयोगी भाजी आहे, पण ही खूप स्वच्छ करून घ्यायला लागते, चांगल्या पद्धतीने स्वच्छ करून घ्यायला लागते। हिच्यामध्ये माती असते आणि ही माती पूर्णपणे आपण काढून टाकणं गरजेचं आहे। यासाठी चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घेणे गरजेचे आहे। अशी माती असते। 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून आणि मग 5 मिनिटं मिठाच्या पाण्यात ठेवून आपण ही भाजी चिरून घेणार आहोत। मी आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही मी 5 मिनिटं मिठाच्या पाण्यात ठेवणार आहे। तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे स्वच्छ झालेली आहे आणि स्वच्छ असं पाणी दिसलं पाहिजे, या पद्धतीने स्वच्छ करून घ्यायची आहे। याच्यामध्ये आता मी मीठ घालणार आहे आणि 5 मिनिटंच मिठाच्या पाण्यात ठेवणार आहे। मंडळी, ह्याच्यामध्ये जो खालचा पांढरा भाग दिसतोय तो जर सुरुवातीला भाजी असेल, कोवळी असेल तर काढण्याची गरज नाही, पण जर जास्त दिवस झाले असतील आणि जरा लांब असेल तर तो काढून टाकायचा। आणि शिवाय याच्यामध्ये एक दांडा असतो तोही काढून घ्यायचा। सर्व पातीला असतो असं नाही, कुठल्या कुठल्या पातीला असतो तो फक्त व्यवस्थित बघून घ्यायचा आणि तो दांडा काढून टाकायचा। आणि अशा प्रकारे भाजी ही मस्तपैकी स्वच्छ करून घ्यायची आहे। ही भाजी फोडशीची आहे ही त्वचा रोगांवर, हाडे बळकट करण्यासाठी, पोटांचे विकार, पचनक्रिया, कोलेस्टेरॉल, डायबिटीज, हृदयविकार अतिशय गुणकारी भाजी आहे। मिठाच्या पाण्यातून काढून मी आता स्वच्छ चांगल्या पाण्याने धुवून घेतली आणि भाजी चिरून घेतलेली आहे। अशा पद्धतीने ती बारीक चिरून घ्यायची आहे आणि हे जे साहित्य दिसते ते आपण भाजीला वापरणार आहोत। भाजी तशी करायला सोपी आहे, फक्त स्वच्छ करून घेणे फार गरजेचे आहे। इथं मी 1-2 टेबलस्पून गोडे तेल घातलेलं आहे। याच्यामध्ये मिरची घातलेली आहे, मिरची आपापल्या आवडीनुसार कमी जास्त। लसूण 10 ते 12 पाकळ्या मी छान ठेचून घातलेल्या आहेत। लसूण ही गरजेचीच आहे, कारण पालेभाज्यांना लसूण ही अतिशय आवश्यक आहे। हिंग मी अर्धा चमचा घातलेला आहे। फोडणी छान आपण परतून घेणार आहोत। मंडळी, ही भाजी जी आहे ही तुम्ही अगदी आवर्जून खाच, इतकी ती बहुगुणी भाजी आहे। जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा तुम्ही खा। आता याच्यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते आता याच्यामध्ये घालते। याच्यामध्ये मी चणा डाळ वापरलेली आहे। चणा डाळीने छान चव येते भाजीला। मी चणा डाळ भिजत घातली होती, ही बघा, ही मी अर्धी वाटी चणा डाळ याच्यामध्ये घालणार आहे। तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही भाजी किती गुणकारी आहे याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल। त्याच्यामुळे ही भाजी आपल्या आहारात असणे फार गरजेचे आहे आणि या भाज्या निसर्गाने दिलेली देणगी आहे आणि पावसाळ्यातच आपल्याला या भाज्या मिळतात, त्याच्यामुळे त्याचा आस्वाद घेणं खूप आवश्यक आहे। याच्यामध्ये चवीनुसार आता आपण मीठ घालून घेणार आहोत। मंडळी, या भाजीमध्ये तुम्ही अगदी सोडे, आंबाडकाड अशा पद्धतीने टाकून तुम्ही मांसाहारी ही भाजी करू शकता आणि डाळ किंवा तुम्ही साधं खोबरं घालूनही ही भाजी करू शकता। कुठल्याही प्रकारे करा, शिवाय याचे वेगवेगळे प्रकारही आपल्याला करता येतात। याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आता आपण ही परतून घेणार आहोत। तर ही भाजी तुम्ही कुठल्याही प्रकारे करू शकता। तुम्ही थालीपीठ करू शकता, वडे करू शकता। याच्यामध्ये आता मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, ज्यामुळे आपली डाळ छान शिजली जाईल आणि 1-2 मिनटं झाकण ठेवणार आहे। या भाजीचा वापर करून जसे आपण कांदा पात वेगवेगळ्या प्रकारे वापरतो त्या प्रकारे आपण ही पात वापरू शकतो आणि वेगवेगळे प्रकार करू शकतो। आता आपले दाणे शिजलेले आहेत। याच्यामध्ये आता आपण चिरलेली भाजी घालणार आहोत। तुम्ही बघू शकता दाणा शिजलेला आहे, अशा प्रकारे दाणा शिजायला हवा। याच्यामध्ये आता आपण चिरलेली भाजी घालून घेऊया। फोडशीप्रमाणे इतर अनेक भाज्या आपल्याला या पावसाळ्यात मिळतात, त्या सर्व भाज्यांचा आपण आस्वाद घेतला पाहिजे।
आणि त्याचे गुण आपल्याला शरीरासाठी आवश्यक असतात ते आपल्याला मिळवले पाहिजेत. भाजी आता आपण घातलेली आहे आणि छान परतून घेणार आहोत आणि याच्यावरती आपण पुन्हा झाकण ठेवून भाजी एक 5 ते 10 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. मंडळी, या पावसाळी रानभाज्या ज्या असतात त्या अगदी आपोआप उगवलेल्या असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये नैसर्गिक औषधी गुणधर्म खूप प्रमाणात असतात आणि म्हणून ते आपण खाल्ल्या पाहिजेत. झाकण ठेवून आपण 15 ते 20 मिनिट ही भाजी छान शिजवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये अशी परतत राहायची आहे, त्यामुळे भाजी खाली लागत नाही आणि व्यवस्थित शिजली जाते. भाजी शिजत आली की आपण याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घेणार आहोत. अजून थोडी शिजायला हवी यासाठी मी अजून 5 मिनिटे ही शिजवून घेते. यानंतर मी याच्यामध्ये ओलं खोबरं घालणार आहे. बघूया, भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, कुठल्याही भाकरीबरोबर खा, खूप छान लागते. वरण भात असेल आणि ही भाजी तुम्ही खाणार असाल तरी पण ही छान लागते. सुरुवातीच्या 15 दिवसातच ही भाजी छान लागते, त्याच्यानंतर ती जून होत जाते आणि मग ती खाण्यालायक राहत नाही. त्याच्यामुळे जेवढ्या लवकर तुम्हाला ही भाजी मिळेल तेवढ्या लवकर तुम्ही त्याचा आस्वाद घ्या. खोबरं घालून झालेलं आहे आणि आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. मंडळी, नुकत्याच मी पावसाळी रानभाज्यांमध्ये भारंगीची भाजी, दगडी अळू आणि मशेरीच्या पानांची वडी हे रेसिपी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तुम्ही नक्की ते व्हिडिओ बघा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमधून कळवा. तुम्हाला रेसिपी व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.